सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त उद्या साजऱ्या होणाऱ्या एकता दिवसापासून दरवर्षी एकतीस ऑक्टोबरला प्रजासत्ताक दिनाच्या धर्तीवर भव्य पथसंचलन केलं जाईल केंद्रीय गृहमंत्रालयानं हा निर्णय घेतलाय अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली आज बिहारच्या पटनामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते या संचलनादरम्यान सी एफ आणि राज्य पोलीस दल त्यांचं कौशल्य शिस्त आणि शौर्याचं दर्शन घडवतील असं शहा यांनी सांगितलं 900 से ज्यादा कलाकार देश भर से आकर हमारे देश की सांस्कृतिक विरासत को देश और दुनिया के सामने रखेंगे और एक प्रकार से ये परेड भारत की एकता का परेड बनकर रहेगा एक भारत श्रेष्ठ भारत के कंसेप्ट को जमीन पर उतारने का काम करेगा और सरदार साहब की डेढ़ जयंती के बाद अब हर 31 अक्टूबर को 26 जनवरी की तर्ज पर ही ये परेड नियमित रूप से मनाया जाएगा और हमेशा हमेशा के लिए देश के युवाओं को सरदार साहब के सिद्धांतों को और सरदार साहब के देश के लिए किए हुए कामों को जानकारी देने का ये माध्यम बनेगा एक ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एकतानगरमध्ये भारत पर्व आयोजित करण्यात येईल ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध राज्यांचं प्रतिनिधित्व करणारा वैविध्यपूर्ण खाद्य महोत्सव भरवला जाणार आहे पंधरा नोव्हेंबरला बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांसह या उत्सवाची समाप्ती होणार असून यामध्ये आदिवासी समुदायांच्या समृद्ध वारशाचा सन्मान केला जाईल असं शहा यांनी सांगितलं स्वातंत्र्योत्तर भारताला एकत्र आणण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांनी मोठी भूमिका बजावली सरदार पटेल केवळ व्यक्ती नव्हे तर विचारधारा आहेत मात्र दुर्दैवानं स्वातंत्र्यानंतर सरदार पटेल यांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षानं त्यांना विसरण्यात कुठलीही कसर सोडली नाही सरदार पटेलांसारख्या महान व्यक्तिमत्वासाठी संपूर्ण देशात काँग्रेसनं स्मारक बांधलं नाही जेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचं काम सुरू केलं आणि सरदार पटेल यांचं भव्य स्मारक बांधलं याकडे शहा यांनी लक्ष वेधलं सरदार पटेल को भुलाने में कांग्रेस पार्टी ने कोई कसर नहीं छोड़ी सरदार जैसे महान व्यक्तित्व को भी भारत रत्न मिलने में 41 साल की देरी हुई और वो देरी केवल और केवल कांग्रेस के सरदार के प्रति एक विशिष्ट अभाव के कारण रही। सरदार पटेल जैसे महान व्यक्तित्व के लिए पूरे देश में ना कोई समाधि बनी ना कोई उनका स्मारक बना जब नरेंद्र मोदी जी गुजरात के मुख्यमंत्री बने तब उन्होंने स्टैच्यू ऑफ यूनिटी की रचना की और एक भव्य स्मारक जो पूरे विश्व में आज प्रसिद्ध हो चुका है वो सरदार पटेल के स्मारक बनाने का काम नरेंद्र मोदी जी ने किया